Okay, dear friends, now we'll start lecture number 8 on determinant matrices. In that topic, introduction of matrix. The definition: a rectangular a rectangular arrangement of m into n number of m rows and n columns includes in स्क्वेअर मॅट्रिक्सच्या फॉर्ममध्ये किंवा राऊंड मॅट्रिक्सच्या फॉर्ममध्ये इज कॉल्ड ॲज द मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर m/n. एक्झाम्पलमध्ये बघूया आपण m/n कसं. नाव मॅट्रिक्स लिहायचा कसा. ऑर्डर ऑफ मॅट्रिक्स डिनोटेड बाय ऑर्डर ऑफ मॅट्रिक्स डिनोटेड बाय m into n and read as m by n. No. Example मॅट्रिक्स घेऊया एक. A इज इक्वल टू कशाने क्लोज करायचा आहे तो. क्लोज ब्रॅकेट स्क्वेअर ब्रॅकेटने किंवा राऊंड ब्रॅकेटने कशाने केला तरी चालतो. मग 2 1 4 -3 0 -2 9 -7 1. मग मला सांगा इथं A 1 1च्या पोझिशनला किती आहे 2. A 3 1च्या पोझिशनला किती आहे 4. A 3 2च्या पोझिशनला किती आहे -2. ओके. म्हणजेच ह्या मॅट्रिक्सला 3 रो 1 2 3 आणि 3 कॉलम किती 3 रो 3 कॉलम. मग आपण लिहिताना कसा लिहिणार हा मॅट्रिक्स 3/3. म्हणजे ही काय झाली एमची व्हॅल्यू झाली आणि ही काय झाली एनची व्हॅल्यू झाली. ओके. म्हणजेच आपण कसं लिहू शकतो अ मॅट्रिक्स having 3 rows and 3 columns. Therefore the order of A is 3/3. There is इथं टोटल एलिमेंट्स किती आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9. म्हणजे ह्या मॅट्रिक्समध्ये टोटल एलिमेंट्स किती झाले 9. Therefore there are 9 elements in matrix A. ओके. नाव आता आपण एक सेकंड मॅट्रिक्स बघूया मॅट्रिक्स B. आता हा आपण असा डिनोट करूया राऊंड ब्रॅकेटने. ठीक आहे. असाही डिनोट करतात -1 2 6 -5 0 9. म्हणजे याच्यात कॉलम किती आहेत 2 आणि रोज किती आहेत 3. मॅट्रिक्स having 3 rows and 2 columns. Therefore the order of B is 3 into 2. That means 3/2. आणि टोटल एलिमेंट्स किती त्याच्यामध्ये 6. There are 6 elements in matrix B. There are 6 elements in matrix B. Now third example. आणखी एक मॅट्रिक्स बघूया 1 + I 8I -3I. मग मला सांगा हा सी मॅट्रिक्स किती ऑर्डर किती बाय कितीचा आहे 2/2 ऑर्डरचा आहे. एलिमेंट किती आहे त्याच्यात टोटल 4 एलिमेंट आहेत. ओके. मग सी मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 2/2. आता आणखी एक मॅट्रिक्स घेऊया D इज इक्वल टू
D is equal to -1 3 9 0 2 -3. मग ह्या मॅट्रिक्समध्ये रोज किती आहेत? फर्स्ट रो, सेकंड रो आणि कॉलम्स किती आहेत? 3 1 2 3. देअरफॉर हा डी मॅट्रिक्स कसा लिहिणार? 2/3 ऑर्डर. म्हणजे या मॅट्रिक्स डीची ऑर्डर कशी असेल? 2/3. ओके. आता इन जनरल हा मॅट्रिक्स लिहिणार कसा? इन जनरल ए इज इक्वल्स टू AIJ M/N. म्हणजेच कसा लिहिणार आता बघा, A11 A12 A13 सो ऑन अप टू A1N. देअरफॉर A21 A22 A23 सो ऑन अप टू A2N. खाली सो ऑन AM1 AM2 AM3 सो ऑन अप टू AMN. आणि ह्या मॅट्रिक्स म्हणजे ह्या मॅट्रिक्समध्ये हा काय झाला आहे? फर्स्ट रो हा फर्स्ट कॉलम, हा सेकंड कॉलम, हा थर्ड कॉलम, सो ऑन अप टू कुठपर्यंत कॉलम गेले त्याचे? कुठपर्यंत कॉलम गेले? Nपर्यंत. आणि रो कुठपर्यंत गेल्यात? फर्स्ट रो, सेकंड रो आणि ही लास्ट M रो. म्हणजे हा मॅट्रिक्स लिहिताना किती बाय किती ऑर्डरचं लिहिणार तुम्ही? M/N ऑर्डरचं. ठीक आहे. म्हणजे लिहिताना आपण बेसिकली पहिलं काय लिहायचं आहे? रो लिहायच्यात आणि त्याच्यानंतर काय लिहायचे? कॉलम लिहायचे. म्हणजे फर्स्ट काय लिहायचे आपण? रो आणि त्याच्यानंतर काय लिहायचे? कॉलम. ओके. आता हा आपण बघितला बेसिक मॅट्रिक्स कसा लिहायचा, तो तयार कसा होतो, त्याची ऑर्डर कशी असते, M/N ते लिहिलं. तुम्हाला बेसिक एक्झाम्पल समजून सांगितले. आता या मॅट्रिक्सचे आपल्याला टाईप्स चेक करायचे. नो टाईप्स ऑफ मॅट्रायसेस. फर्स्ट टाईप रो मॅट्रिक्स. रो मॅट्रिक्सची डेफिनेशन. रो मॅट्रिक्स अ मॅट्रिक्स हॅविंग only one row is called as row matrix. म्हणजे ह्या रो मॅट्रिक्सची ऑर्डर कशी असणार? इट इज ऑफ ऑर्डर 1/N, where N greater equal 1. म्हणजे Nची व्हॅल्यू कशी पाहिजे? 0 नको आहे. कशी पाहिजे? एक तर 1 किंवा 1पेक्षा जास्त. मग आता एक्झाम्पल काय येईल रो मॅट्रिक्सचं? एक्झाम्पल मॅट्रिक्स नेहमी कॅपिटल लेटर्सनीच डिनोट करतात. म्हणजेच काय येईल? -1 2. म्हणजेच हा काय येईल? एकच रो आहे ना, म्हणजे 1 इंटू कॉलम किती आहेत? हा फर्स्ट कॉलम, हा सेकंड कॉलम, 1/2. नेक्स्ट घेऊया कॅपिटल ई मॅट्रिक्स 0 -3 5. मग आता याच्यामध्ये रो किती आहे? एकच आहे. पण याच्यात कॉलम किती येतील? फर्स्ट कॉलम, सेकंड कॉलम, थर्ड कॉलम. म्हणजे किती येईल? 3. ऑर्डर 1/3. आता सेकंड मॅट्रिक्स कॉलम मॅट्रिक्स. डेफिनेशन अ मॅट्रिक्स हॅविंग only one column is called as a column matrix.
आणि हा लिहायचा कसा? इट इज ऑफ ऑर्डर. इट इज ऑफ ऑर्डर काय येईल बरं आता? m/1 व्हेअर पुन्हा सेम कंडिशन m कसा पाहिजे? ग्रेटर इक्वल 1. आता एक्झाम्पलवरून लक्षात येईल तुमच्या. एक्झाम्पल a इज इक्वल टू 1 0. म्हणजे याच्यात कॉलम किती आला आहे? कॉलम किती आला आहे? फक्त 1. आणि रो किती आली? फर्स्ट रो ही सेकंड रो. म्हणजेच काय येईल? 2/1. नेक्स्ट मॅट्रिक घेऊया b. 5 -9 -3. हा एक कॉलम झाला. म्हणजेच काय येईल? 3/1. रो किती आहेत? टोटल 3 रो आहेत. नाव रिमार्क काय येईल आपला? सिंगल एलिमेंट मॅट्रिक्स इज रो मॅट्रिक्स as well as column matrix. म्हणजे कसं? जर सिंगल एलिमेंट असला तर तो कसा असणार आहे? रो मॅट्रिक्स पण राहतो आणि कॉलम मॅट्रिक्स पण राहतो. फॉर एक्झाम्पल काय देता येईल त्याचं? म्हणजे हा जर a इज इक्वल टू, हा आपण जर सिंगल एलिमेंट लिहिला म्हणजे याची ऑर्डर किती झाली? 1/1. म्हणजे हा रो मॅट्रिक्स पण असतो आणि कॉलम मॅट्रिक्स पण असतो. नाउ नेक्स्ट टाईप ऑफ मॅट्रिसेस, 0 or null matrices. 0 or null matrix. टाईप नंबर 3. पहिला कोणता बघितला? रो मॅट्रिक्स. सेकंड कॉलम मॅट्रिक्स. त्याच्यानंतर आता 0 मॅट्रिक्स और नल मॅट्रिक्स. डेफिनेशन: अ मॅट्रिक्स in which every element is zero is called as a zero or null matrix. It is denoted by O, capital O. For example 0 0 0 0 0 0 0 0 0. हा किती बाय किती ऑर्डरचा मॅट्रिक्स आहे? 3/3 ऑर्डरचा. म्हणजे याच्यातले एव्हरी एलिमेंट कसा आहे? प्रत्येक एलिमेंट या मॅट्रिक्समधला कसा आहे? 0. नेक्स्ट आणखी एक एक्झाम्पल घेऊया. 0 0 0 0 0 0. ओके. मग मला सांगा याच्यात ह्या मॅट्रिक्सची ऑर्डर कशी आहे? किती आहे? ह्या मॅट्रिक्सची ऑर्डर किती आहे? फर्स्ट, सेकंड, थर्ड. 3 रोज झाले. ओके. फर्स्ट, सेकंड किती कॉलम झाले? 2 कॉलम झाले. 3/2. पण हा मॅट्रिक्स कसा आहे? 0 मॅट्रिक्स. वाय? बिकॉज each entry of this matrix is 0. Therefore this is 0 matrix. Now next type, 4th, square matrix. आता स्क्वेअर मॅट्रिक्स काय? फर्स्ट डेफिनेशन ऑफ स्क्वेअर मॅट्रिक्स: अ मॅट्रिक्स विथ इक्वल नंबर of rows and columns
equal number of rows and columns is called square matrix. Square matrix. For example, matrix C is equal to 5 1 3i minus 3 2 8 I 7 5. म्हणजे याच्यात किती कॉलम्स आहेत? 1 2 3 कॉलम्स आणि रोज किती आहेत? 1 2 3 रोज. म्हणजेच हा काय झाला? 3x3 ऑर्डरचा झाला. म्हणजेच मॅट्रिक्स विथ इक्वल नंबर ऑफ रोज अँड इक्वल नंबर ऑफ कॉलम्स. म्हणजे जेवढेच कॉलम्स आहेत जेवढेच कॉलम्स आहेत तेवढेच काय आहेत त्याच्यात? रोज आहेत. ओके, विल सी नेक्स्ट एक्झाम्पल. काय येईल? -1 1 0 5. याच्यामध्ये रो किती आहेत आता टोटल? 1 आणि 2. कॉलम किती आहेत? 1 आणि 2. म्हणजे हा किती बाय किती ऑर्डरचा झाला? 2x2 ऑर्डरचा. ओके, हिअर रिमेंबर वन नोट इज देअर. Note, a matrix of order n by n. A matrix of order n by n is also called as square matrix. Square matrix of order n. Order n. Now we'll see some note first, note second. Let A is equals to Aij n by n. n by n म्हणजेच काय? स्क्वेअर मॅट्रिक्स. बी अ स्क्वेअर मॅट्रिक्स of order n then पहिले आपण पहिले याला काय, हा जो मॅट्रिक्स आहे तो लिहूया डिटेलमध्ये, मग आपण त्याच्यातली एक एक कन्सेप्ट बघूया. ठीक आहे. मॅट्रिक्स ए इज इक्वल्स टू A11 A12 A13 so on up to A1n, A21 A22 A23 so on up to A2n, A31 A32 A33 so on up to A3n, so on AN1 AN2 AN3 so on up to ANN. हा झाला n by n मॅट्रिक्स. ठीक आहे. मग आता याच्यातले आपल्याला एक एक कन्सेप्ट क्लिअर करायची. कशी होणार बघा आता. A11 A22 A33 ANN याला काय म्हणायचं आहे? डायगोनल इलेमेंट्स. याला काय म्हणायचं आहे? डायगोनल इलेमेंट्स. हिअर द इलेमेंट्स A11 A22 A33 so on up to ANN are called diagonal elements. Of मॅट्रिक्स ए. ह्या मॅट्रिक्स एचे A11 A22 A33 ANN हे काय झाले? त्याचे डायगोनल एलिमेंट्स. आणि डायगोनल एलिमेंट्स फक्त कोणत्या मॅट्रिक्समध्ये असतात? स्क्वेअर मॅट्रिक्समध्ये असतात. ओनली डायगोनल एलिमेंट्स आर इन द स्क्वेअर मॅट्रिक्स. ओके, आता ह्या नोटमधल्या ही झाली फर्स्ट. आता याच्यात सेकंड नोट घेऊया. सेकंड नोट काय? द इलेमेंट्स AIJ
where I not equals to j are called फर्स्ट AI एलिमेंट्स म्हणजे कोणते कोणते ते बघूया आपण. A12 म्हणजे हे जे A11, A22, A33, ANN हे डायगोनल एलिमेंट सोडून जे उरतात AI म्हणजे ज्याचा I आणि J सेपरेट असेल, म्हणजे आयची व्हॅल्यू 1 आहे, जेची व्हॅल्यू 2 आहे, आयची व्हॅल्यू 1 आहे, जेची व्हॅल्यू 3 आहे, आयची व्हॅल्यू 2 आहे, जेची व्हॅल्यू 1 आहे. म्हणजे हे I आणि J कसे पाहिजेत, नॉट इक्वल्स टू, म्हणजे A11 नको आहे, A22 नको आहे, A33 नको आहे. म्हणजे कसा पाहिजे, A31 असू दे, AN1 असू द्या, AN2 असू द्या, AN3 असू द्या. हे म्हणजे जे डायगोनल एंट्रीज सोडून जे इलिमेंट्स असतात त्याला काय म्हणायचं आहे, आर कॉल्ड नॉन डायगोनल इलिमेंट्स ऑफ मॅट्रिक्स ए. आता याच्यातच आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे. आता हे झालं फर्स्ट, सेकंड आणि याच्यात आता थर्ड सब पॉईंट काय येईल, इलिमेंट्स AIJ where I less than J represent elements above the diagonal. आणि फोर्थ काय, इलिमेंट्स AIJ where I greater than J represent below the diagonal. म्हणजे I ग्रेटर दॅन J, म्हणजे इथे I कसा आहे, प्रत्येक ठिकाणी I कसा आहे, ग्रेटर दॅन J. म्हणजे ही जी डायगोनल एंट्री आहे, ही जी तुमची डायगोनल एंट्री आहे, हे डायगोनल इलिमेंट्स जे आहेत याच्या वरती जे असतात ते काय राहतात, त्याच्यावरती जे राहतात ते कसे असतात, I लेस दॅन J. म्हणजे I कसा असतो नेहमी मोठा, लेस दॅन J. हे काय झाले, अबोव डायगोनल. आणि जे I ग्रेटर दॅन J म्हणजे इथं 2 मोठा आहे, 3 मोठा आहे, 3 मोठा आहे, इथे 2 लहान आहे, इथे N मोठा आहे 3 पेक्षा. म्हणजे हे I ग्रेटर दॅन J असतात ते काय असतात, बिलो द डायगोनल एंट्रीज. म्हणजे हे काय झालं, बिलो द डायगोनल, आणि हे काय झाले, अबव द डायगोनल. नाव विल सी नेक्स्ट डेफिनेशन. तुम्हाला जर काही क्युरीज असतील, समजलं नसेल, यू आस्क मी. ओके. नाव नेक्स्ट डेफिनेशन नंबर 5, डायगोनल मॅट्रिक्स. A square matrix in which every non-diagonal elements is zero is called a diagonal matrix. A square matrix in which every non-diagonal element is zero is called as diagonal matrix. For example matrix A. पहिले हा कसा पाहिजे, स्क्वेअर मॅट्रिक्स पाहिजे. म्हणजे एक तर 2x2 ऑर्डरचा पाहिजे, 3x3 ऑर्डरचा पाहिजे, 4x4 ऑर्डरचा पाहिजे किंवा 5x5 ऑर्डरचा. म्हणजे मॅट्रिक्स कसे पाहिजे, स्क्वेअर मॅट्रिक्स पाहिजे. 3x3 ऑर्डरचा घेऊया आपण. 5 0 0 0 0
0 0 0 9. म्हणजे जे नॉन डायगोनल एलिमेंट्स आहे, डायगोनल एलिमेंट्स कोणते आहेत आता 5 9 आणि 0. आणि हे जे नॉन डायगोनल एलिमेंट्स हे कसे पाहिजे 0 पाहिजे. हा काय झाला 3/3 ऑर्डरचा, म्हणजेच हा काय होणार आहे डायगोनल मॅट्रिक्स. आणखी एक एक्झाम्पल बघूया. B इज इक्वल टू हे डायगोनल एलिमेंट्स आहेत आणि ऑफ डायगोनल जे नॉन डायगोनल एलिमेंट्स आहेत ते कसे पाहिजे 0 पाहिजे. -1 0 0 -5. आता हा स्क्वेअर मॅट्रिक्स आहे का? हो आहे. किती 2/2 ऑर्डरचा. ह्याच्या डायगोनल एंट्रीज आहेत किती -1 आणि 5. आणि ज्या नॉन डायगोनल एंट्रीज आहेत त्या कशा आहेत 0. म्हणून हा कसा झाला डायगोनल मॅट्रिक्स. आता हे डायगोनल लिहितात कसं? इज इक्वल टू DIAG डायगोनल 5 0 9. डायगोनल 5 0 9. याच्यामध्ये कसं लिहिणार डायगोनल -1 -5 असं लिहितात. ठीक आहे. हा D स्मॉल काढा किंवा कॅपिटल काढा. कॅपिटल काढला तर मे बी बेटर. DIGA डायगोनल 5 0 9. Now next definition number 6, scalar matrix. Scalar matrix, a diagonal matrix in which all the diagonal elements are same is called as scalar matrix. Okay. Today आपण एक्झाम्पल बघूया. फर्स्ट एक्झाम्पल 5 0 0 0 5 0 0 0 5. काय ऑब्झर्व होतोय? हा किती बाय किती ऑर्डरचा आहे 3/3 ऑर्डरचा. ऑल द डायगोनल एलिमेंट्स आर सेम. म्हणजे ह्याचे हे जे डायगोनल एलिमेंट्स आहेत ते कसे आलेत सगळे सेम आलेत. म्हणून हा मॅट्रिक्स कोणता झाला स्केलर मॅट्रिक्स. आणखी एक एक्झाम्पल बघूया. -2 0 0 -2. ह्याचे पण डायगोनल एलिमेंट्स कसे आहेत सेम. म्हणून हा कोणता मॅट्रिक्स झाला पुन्हा स्केलर मॅट्रिक्स. हा किती बाय किती ऑर्डरचा आहे 2/2 ऑर्डरचा. हा किती आहे 3/3 ऑर्डरचा. ठीक आहे. नेक्स्ट 7 नंबरचा मॅट्रिक्स युनिट ऑर आयडेंटिटी मॅट्रिक्स. A scalar matrix in which all diagonal elements are 1. All diagonal elements are 1 किंवा unity is called unit matrix or identity matrix. Is called unit matrix or identity matrix. It's called unit matrix or identity matrix. For example, हा डिनोट कसा करतात आयडेंटिटी मॅट्रिक्स कॅपिटल I. 1 0 0 0 1 0 0 0 1. म्हणजे हा किती बाय कितीचा 3/3 ऑर्डरचा. म्हणजे आपण कसा लिहिणार I3. म्हणजे ऑल डायगोनल एलिमेंट्स कसे पाहिजेत त्याचे 1 पाहिजेत. म्हणजेच तो कोणता झाला युनिट मॅट्रिक्स ऑर आयडेंटिटी मॅट्रिक्स. नेक्स्ट आता आणखी एक बघूया I2. म्हणजे किती बाय किती ऑर्डरचा असेल
2x2 ऑर्डरचा. ठीक आहे, म्हणजे डायगोनल एलिमेंट्स कसे झाले त्याचे, डायगोनल एलिमेंट्स कसे आहेत 1 1. ओके, now we'll see next types of types of matrices in next lecture.